नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्त्वाच्या शहरात कणकवली. कणकवली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं शहर आहे. म्हणूनच कणकवलीला अनेकदा सिंधुदुर्गाचं हृदयही म्हटलं जातं. कणकवली बस स्थानक कोकणाला जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे. इथूनच जवळच तुम्हाला तारकर्ली बीच, मालवण, विजयदुर्ग किल्ला, सावंतवाडी सारखी लोकप्रिय पर्यटन स्थळ सहज भेटता येतात. बाजारपेठेच्या कसबजाटातून चालताना आपलं खरं कणकवलीतलं जीवन दिसतं. पुढे जाताना इथले स्थानिक जीवन आणि कोकणी वातावरण अनुभवायला मिळतं. कणकवलीतील सुप्रसिद्ध वडापाव हा आहे तरी कुठे? चला मग मित्रांनो, आज मी तुम्हाला तिथे घेऊन जाते. अभ्युदय बँकेच्या समोर 100 मीटर आत एक खास ठिकाण, ते म्हणजे हिप्पो वडापाव. इथे मिळतो झणझणीत, कुरकुरीत आणि अगदी भन्नाट चवीचा वडापाव. साधा पण झकास रेग्युलर वडापाव, थोडा तिखट पण झणझणीत शेजवान वडापाव, मस्त खमंग बटर वडापाव, तरुणाईचा फेवरेट चीज वडापाव, मौसर मायोनीज वडापाव आणि चीज सोबत थोडा मस्त फ्युजन म्हणजे चीज शेजवान वडापाव. तर मित्रांनो, वाट कसली पाहताय? कणकवलीला आलात तर नक्की भेट द्या आणि तुम्हाला इथला वडापाव नक्की आवडेल. तुमची हिप्पो वडापावची भेट ही कायम तुमच्या लक्षात राहील. वडापाव म्हणजे हिप्पो वडापाव. जय महाराष्ट्र.